नमस्कार मित्रांनो, मी अविनाश देवकर. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत असे कार्टूनचे फोटो तुमच्या मोबाईलमध्ये 1 मिनिटाच्या आत कसे बनवायचे. मित्रांनो, तुम्हाला जर असे कार्टूनचे फोटो बनवण्याची आवड असेल तर ते आता तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये एकदम फ्रीमध्ये बनवू शकता. तर मित्रांनो, हे सर्व कार्टूनचे फोटो कसे बनवायचे ते शिकण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि या चॅनलवर जर नवीन आला असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारचे बेल आयकॉनचे बटन दाबायचे, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. मित्रांनो, खूप सारे कार्टूनचे फोटो जर तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून बनवायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला एक ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. त्यासाठी जायचं तुम्हाला प्ले स्टोअरवरती. आता प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे टोनो ॲप. आता हे टोनो ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. ऑलरेडी मी माझ्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलं. या ठिकाणी अपडेट करायला सांगत, मी अपडेट करत नाही, डायरेक्ट ओपन करतो. त्याआधी तुम्ही या ठिकाणी खाली पाहू शकता 1 कोटी लोकांनी त्यांच्या मोबाईलमध्ये हे ॲप डाउनलोड करून हे असे कार्टूनचे ह्या ठिकाणी असे सर्व फोटो बनवलेले आहेत. तर तुम्ही हे सर्व फोटो या ठिकाणी पाहू शकता. आता ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर त्याला ओपन करा. मीही माझ्या मोबाईलमधून या ठिकाणी त्याला ओपन करतो. आता ॲप ओपन केल्यावर तुम्हाला काही परमिशन मागेल तर त्या परमिशन द्या. त्यानंतर तुमच्या गॅलरीमधून तुमच्या ज्या फोटोचा कार्टूनचा फोटो तुम्हाला बनवायचा आहे तो फोटो या ठिकाणी सिलेक्ट करा. आता मी माझा एखादा फोटो सिलेक्ट करतो. फोटो सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ती साईज कशी पाहिजे, याची उंची आणि रुंदी हे या ठिकाणावरून तुम्ही सिलेक्ट करा आणि डायरेक्ट ओके म्हणा. ओके म्हटल्यानंतर आता तुम्ही वरती पाहू शकता हे ओरिजिनल फोटो आणि ह्या साईडला झाले त्यांचे कार्टून फोटो. आता वी आर ड्रॉइंग युअर कार्टून हे आपल्या फोटोचं कार्टून तयार करू राहिलं. याला थोडा टाईम लागत तुमचा फोटो जसा आहे त्यानुसार. त्यानंतर यामध्ये एखादी काही ॲड येईल. तर हे फ्री ॲप असल्यामुळे याच्यात खूप साऱ्या ॲड पाहायला मिळतात, पण त्या आपल्याला काही त्याचं घेणं देणं नाही. ॲड पहा आणि त्या ठिकाणी ॲड पाहिल्यानंतर त्याला कट करा. आता कट केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या फोटोचा कार्टून ह्या ठिकाणी, म्हणजे मी जो फोटो ॲड केला आहे त्या फोटोचा कार्टून ह्या ठिकाणी तयार केला आहे. त्यानंतर खाली आपल्याला आता जसे दुसरं कार्टून पाहायचं असेल तर या ठिकाणी आता हे केल्यानंतर आपण मित्रांनो हे 2 नंबरचं ऑप्शन घेतल्यानंतर याच्यात जवळजवळ 30 ते 32 इफेक्ट आपल्याला पाहायला मिळतात. जसं की आता 1 नंबरला हा चड्डीवाला इफेक्ट आहे. आपण हा फोटो माझा थोडा बारीक करू. फोटो बारीक केल्यानंतर याला असा ॲडजस्ट करायचा. आता ॲडजस्ट करण्यासाठी मित्रांनो याला थोडं आपल्याला क्रॉप करावं लागेल. ते मी तुम्हाला पुढं गेल्यावर सांगतो हा फोटो क्रॉप कसा करायचा. परंतु त्याआधी आपण दुसरे काही इफेक्ट ह्या ठिकाणी चेक करूयात. 2 नंबरला हा, 3 नंबरला हा लेडीजचा इफेक्ट आहे, 4 नंबरला हा शाहरुख खानचा इफेक्ट, त्यानंतर 5 नंबरला हा फुटबॉलचा इफेक्ट आहे, 6 नंबरला असे खूप सारे इफेक्ट मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी कार्टूनचे पाहायला मिळतात. आता तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर खालीही खूप सारे अजून इफेक्ट आहेत. हा एक, त्यानंतर खाली या ठिकाणी क्लिक केल्यानंतर हा निम्मा कार्टूनचा आणि निम्मा ओरिजिनल असाही पाहू शकता. त्यानंतर त्याच्या शेजारी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आता प्रो व्हर्जनचं, म्हणजे हा फोटो बनवण्यासाठी तुम्हाला या टोनो ॲपचं प्रो व्हर्जन म्हणजे सबस्क्रिप्शन विकत घ्यावं लागेल. त्यासाठी तुम्हाला 1799 पर इयर आणि 499चं एका महिन्यासाठी. याची आपल्याला काही गरज नाही. आपल्याला फ्रीमध्ये जेवढे इफेक्ट आहेत तेवढेच घ्यायचे. त्यासाठी तुम्हाला काही ॲड पाहायला मिळते तर त्या ॲड पाहायच्या आणि आपल्याला जेवढे कार्टून फ्रीमध्ये बनवता येतील तेवढेच आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर ॲड कट करा. ॲड कट केल्यानंतर आता आपण जो पाहिला त्यातला एखादा फोटो सिलेक्ट करू. जसं की आपण 4 नंबरचा किंवा 5 नंबरचा हा फुटबॉलचा कार्टून या ठिकाणी बनवतो. आता तो बनवण्यासाठी मित्रांनो आपला हा जो फोटो आहे तो आपल्याला व्यवस्थितरित्या क्रॉप करायचा. तर त्यासाठी तुम्हाला वरती इरेझरचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला पूर्ण आपला हा जो नको असलेला पार्ट आपल्याला डिलीट करायचा आहे, म्हणजे या ठिकाणी घालायचा आहे आणि फक्त आपला चेहराच दिसेल असाच आपल्याला यामध्ये ठेवायचा. आता तुम्ही व्यवस्थितरित्या तुमच्या मोबाईलमध्ये तो पार्ट घाला. तुम्ही जेवढा पार्ट व्यवस्थितरित्या घालाल तेवढा तुमचा फोटो क्लिअर दिसेल. तर अशा प्रकारे मित्रांनो आता आपण आपल्याला नको असलेला पार्ट या ठिकाणी काढला आहे. त्यासाठी आता अप्लायवरती क्लिक करा. अप्लायवरती क्लिक केल्यानंतर आता हा जेवढी इमेज आहे त्याला जेवढा सूट होईल तेवढा कमी जास्त करून ह्या ठिकाणी हा तुम्ही हा जे आपलं डोकं आहे म्हणजे तुमचं, मी माझं या ठिकाणी टाकतो. जसं आपल्याला ॲडजस्ट करता येईल तसं आपण या ठिकाणी करूयात. आता केल्यानंतर आता हा फोटो या ठिकाणी व्यवस्थितरित्या झाल्यानंतर
आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे. आता सेव्ह करण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला ॲप्लायवरती क्लिक करायचं आहे. ॲप्लायवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सेव्ह जे नावाचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून हा फोटो आपल्या मोबाईलमध्ये तुम्ही आता सेव्ह झालेला असेल. आणि जर तुम्हाला हाच फोटो HD क्वालिटीमध्ये आणि हे जर तुम्हाला याचा लोगो जर घालायचा असेल टोनो ॲपचा, तर त्यासाठी तुम्हाला विकत घ्यावं लागेल टोनो ॲपचं प्रो व्हर्जन. आणि त्यासाठी तुम्हाला द्यावं लागतील 1799 रुपये 1 वर्षासाठी आणि 499 एका महिन्यासाठी सबस्क्रिप्शन. तर त्याची काही गरज नाही मित्रांनो. आपण फक्त फ्रीमध्ये जेवढे आपल्याला घेता येईल तेवढेच कार्टून आपण ह्या ॲपच्या मदतीने बनवणार आहोत. आता आपण गॅलरीमध्ये जाऊन ह्या ठिकाणी चेक करू शकतो. आपण आता जो फोटो बनवला आहे तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एकदम व्यवस्थितरित्या हा आपला फोटो तयार झालेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे ॲपच्या मदतीने तुम्ही खूप सारे कार्टूनचे फोटो यामध्ये बनवू शकता. तर मित्रांनो हे ॲप कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.